आ आ आई. येस. ब ब बदक. क क कणीदार. ख ख खमंग. ग ग गोकुळतू. हा. अगदी घरच्यासारखं. कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप. संपूर्ण राज्याचे लक्ष लागून असलेल्या कुडाळ मालवण विधानसभा मतदारसंघातून आज माजी खासदार शिवसेना भाजप महायुतीचे उमेदवार निलेश राणे यांनी आज आपला कोणताही गाजावाजा न करता शक्तीप्रदर्शन न करता आज आपला उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. एकूणच मालवणमध्ये कुडाळ मालवण मतदारसंघ हा शिवसेना महायुतीत शिंदे गटाला सुटलेला आहे आणि निलेश राणे भाजपचे निलेश राणे यांनी 2 दिवसापूर्वीच शिवसेना शिंदे गटामध्ये एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केला. एकंदरीत कुडाळ मालवणचा ही हाय व्होल्टेज लढाई ही आपल्याला पुन्हा एकदा पाहायला मिळणार आहे. त्यामुळे एकूणच या लढाईचं कशाप्रकारे विश्लेषण करता येतं, काय एकंदरीत चित्र आहे, याबाबत आपण आपल्या संपादक देवयानी मॅडम या आपल्यासोबत आहेत. मॅडम, एकंदरीत आपण बघितलं तर या कुडाळ मालवण मतदारसंघात हा भाजपचा वर्चस्व होता. लोकसभा इलेक्शनला सुद्धा आपण बघितलं तर 26,000चं लीड, सुमारे 26 लीड हे भाजपला मिळालेलं होतं आणि शिवसेना शिंदे गटाची ताकद अशी फारशी अशी या ठिकाणी मतदारसंघात तशी नव्हती. परंतु आता हा मतदारसंघ शिंदे गटाला गेल्यामुळे निलेश राणे या मतदारसंघातून उमेदवार उभे आहेत. कसं वातावरण आणि काय चित्र असेल, कशा पद्धतीचं चित्र रंगलं? एकूणच कृष्णा जसं म्हणालं तसं शिंदे सेनेचं तसं अस्तित्व थोडंसं इथे कमी होतं. जरी इथे शिवसेना असली तरी ती एका असे डॉर्मंट पोझिशनला होती. परंतु आत्ता ज्या दिवसापासून निलेश राणेंनी शिवसेनेमध्ये प्रवेश घेतलेला आहे त्याच्यानंतर शिंदेसेना ही अत्यंत चांगल्या पद्धतीने उभारी धरू लागलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कुडाळ मालवण मतदारसंघ हा पहिल्यापासून हाय व्होल्टेज मतदारसंघ राहिलेला आहे. कारण इथे पहिल्यापासूनच नारायण राणे यांचा हा मतदारसंघ किंवा अशा पद्धतीने त्यांचं एक वेगळं कुडाळ मालवण मतदारसंघ हा सातत्याने हाय व्होल्टेज मतदारसंघ राहिलेला आहे. यावेळेस पुन्हा एकदा राणेच विरोधात आणि वैभव नाईक अशा पद्धतीची लढत होणार आहे. आणि आज ज्यावेळेस निलेश राणे यांनी इथे अर्ज भरलेला आहे त्यावेळेस आपल्याला एकूणच जर चित्र बघितलं तर या मतदारसंघामध्ये शिवसेनेचं जे काही पारंपरिकत्व आहे ते पुन्हा एकदा प्रकर्षाने आपल्याला जाणवू लागलेलं आहे. शिवसेनेचं जे चिन्ह आहे धनुष्यबाण ते निलेश राणेंचं चिन्ह आहे धनुष्यबाण. आणि धनुष्यबाणाला मानणारा असा एक वेगळा वर्ग आहे की जो पुन्हा एकदा या शिवसेनेकडे आकर्षिला जाणार आहे. किंबहुना धनुष्यबाणाला पुन्हा एकदा या मतदारसंघामध्ये एक वेगळं वेटेज प्राप्त होणार आहे. अशा पद्धतीने जर बघितलं तर कुडाळ मालवण मतदारसंघामध्ये या सगळ्या लढतीच्या दृष्टिकोनातून जर बघितलं तर ही निश्चितच हाय व्होल्टेज लढत राहणार आहे की जी शिंदेसेना की ज्याचं गेली 2.5 वर्ष सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये तसं अजून नावारूपाला आलेली नव्हती ती आता पुन्हा एकदा नावारूपाला येऊ लागलेली आहे. आणि येत्या काही दिवसामध्ये आपण बघूच की या मतदारसंघामध्ये कशा पद्धतीने शिंदेसेना आणि धनुष्यबाण आपले पाय रोवते. नक्कीच आपण बघितलं तर मुख्यमंत्री स्वतः एकनाथ शिंदेसुद्धा म्हणाले की राणे पुन्हा स्वगृही परतले. शिवसेना वाढवण्यात राणे कुटुंबाचा पर्यायाने नारायण राणे यांनीच शिवसेना वाढवली हा स्वतः एकनाथ शिंदे पूर्ण महाराष्ट्राने पाहिलं. आणि आज त्यांचाच कुटुंबातील एक सदस्य पुन्हा एकदा धनुष्यबाण या चिन्हावर लढाई लढतोय. कसं पाहता? नक्कीच सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नारायण राणेंची सुरुवातच मुळात आधी शिवसेनेपासून सुरुवात झालेली होती. धनुष्यबाण हे चिन्ह घेऊन त्यांनी इथे सुरुवात केलेली होती आणि त्याच मतदारसंघामधून त्यांच्याच मतदारसंघामधून त्यांचे सुपुत्र पुन्हा एकदा त्याच चिन्हावरती शिवसेनेतून ही लढत लढत आहेत. त्यामुळे ह्याला एक वेगळं महत्त्व तर आहेच. राजकीयदृष्ट्या देखील एक वेगळं महत्त्व आहे या घटनेला. ज्या राणेंनी इथे शिवसेना रुजवली तिला अत्यंत चांगलं बळ दिलं आणि या संपूर्ण हा जो कोकण बेल्ट आहे तो भगवामय करून टाकलेला होता एकेकाळी नारायण राणे यांनी. तो पुन्हा एकदा भगवामय करण्याची जबाबदारी ते मोठं एक शिवधनुष्य किंवा हे एक मोठं एक टास्क हा निलेश राणेंना देण्यात आलेला आहे. आणि ते त्यांच्या खांद्यावरती त्यांनी ही समर्थपणे ही जी काही धुरा आहे ती त्यांनी पेललेली आहे. आणि आता येणाऱ्या काळामध्ये त्यांचं बळ नारायण राणे यांचे सुपुत्र म्हणून त्यांचं असलेलं बळ, शिंदे सेनेमध्ये ते गेल्यामुळे शिवसेनेचं त्यांना असलेलं बळ, धनुष्यबाण म्हणून पक्षचिन्ह असलेले त्यांना असलेलं बळ आणि त्यांच्या ज्या काही स्वतःचं गुडविल आहे खासदार असताना त्यांनी या मतदारसंघामध्ये केलेलं काम आणि एकूणच आत्ता ते ज्या पद्धतीने त्यांचं प्रचाराचं जे काही काम सुरू आहे ते जर बघितलं
तर कशा पद्धतीचा प्रभाव या मतदारसंघावरती पडेल हे आपल्याला लवकरच दिसून येईल. नक्कीच निलेश राणेंची छबीसुद्धा बदललेली आहे. आपण गेली अनेक वर्ष ह्या 4 वर्ष आपण मतदारसंघात बघतो आहोत आणि त्यातच मुख्यमंत्र्यांसुद्धा कालची जी सभा झाली रेकॉर्ड ब्रेक अशी गर्दी या ठिकाणी निलेश राणेंनी करताना आपण पाहिलेली होती. ही सभा आणि एकनाथ शिंदे म्हणजे राज्यात शिवसेना वाढीसाठी कसा फायदा किंवा निलेश राणेंचं आगामी भविष्य शिवसेनेतील कसं असेल? निश्चितच सातत्याने आपणही म्हणजे आपल्याकडे सुद्धा निलेश राणे यांची मुलाखत झालेली होती. त्यावेळेस त्यांनी असंच सांगितलेलं होतं की मी माझं जे बोलणं आहे, माझं वक्तव्य आहे ते मी फार म्हणजे सुधारलेलं आहे, किंबहुना फार मवाळ त्यांचं वक्तव्य आता झालेलं आहे. परंतु हे मवाळपणा जरी त्यांच्यामध्ये आलेला असला तरी ते जे काही बोलतात ते भेदक असं असते. त्यामुळे हा जो काही प्रचाराचा जो आहे किंवा एकूणच निलेश राणे यांच्यामुळे सिंधुदुर्गातल्या शिवसेनेला किती बळ मिळणार हा जो काही प्रश्न आहे तो निश्चितच एक वेगळी बळकटी निश्चितच निलेश राणेंच्या रूपाने शिवसेनेला मिळणार आहे. कारण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ते जे काही रणनीती करतात ती त्यांचं सर्वसामान्य लोकांमध्ये असलेली एक वेगळी छबी आणि त्यांचं जे काही अस्तित्व आहे लोकांमध्ये, मतदारांमध्ये किंवा त्यांच्या सगळ्या या राजकीय याच्यामध्ये आत्ताच्या परिस्थितीमध्ये ते जर सगळं जर बघितलं तर टू द पॉईंट बोलणारा, शांतपणे बोलणारा, मवाळपणे बोलून आपलं जे काही म्हणणं आहे ते समोरच्यावरती छाप पडेल अशा पद्धतीने बोलणारा अशी एक छबी त्यांनी आपली निर्माण करून ठेवलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जरी ते भाजपमधून शिवसेनेमध्ये आलेले असले, शिंदे सेनेमध्ये आलेले असले, हे जरी असलं तरी त्यांच्यामध्ये स्वतःमध्ये जी नारायण राणेंचं जे एक जीन आहे तो एक वेगळा आहे आणि तो जो आहे तो निश्चितपणे त्यांच्या बोलण्यातून, भाषणातून आणि त्यांच्या लोकांमध्ये जाण्यातून आपल्याला सातत्याने दिसून येत असतो. एकंदरच आपण बघितलं आज उमेदवारी अर्ज दाखल केला, कोणताही गाजावाजा केला नाही. मात्र एकनाथ शिंदे यांची जी सभा होती ती रेकॉर्ड ब्रेक सभा केल्यानंतर आज उमेदवारी अर्ज दाखल केला. कोणताही गाजावाजा न करता अगदी शांतपणे येऊन उमेदवारी अर्ज दाखल केला. कशी प्रचाराची रणनीती असेल, काय एकंदरीत आजच्या या प्रचार रॅली न काढता थेट उमेदवारी अर्ज दाखल करून शांतपणे निघून गेले, काय ही वादापूर्वी शांतता म्हणावी लागेल? नक्कीच वादळापूर्वीची शांतता म्हणावी लागेल असं म्हटलं तर खरंच वावगं ठरणार नाही आहे. कारण ज्या पद्धतीने गेल्या काही दिवसांपासून निलेश राणे हे यांना उमेदवारी मिळणार, निलेश राणे यांना कुठलं पक्षचिन्ह मिळणार, निलेश राणे हे शिवसेनेमध्ये आले, ते शिंदे सेनेमध्ये आले, त्यांचा जो काही प्रवेश होता तो प्रचंड मोठा भव्य दिव्य असा झाला. अगदी वातावरणाची म्हणजे क्लायमॅटिक कंडिशनसुद्धा अत्यंत ॲडव्हर्स होते, तरीही मुख्यमंत्री पार जे ह्याला गेले होते ओडिसाला, तिथे गेलेले होते, ते आपल्याकडे आले. ते त्या सभेमध्ये त्यांनी आपलं भाषण दिलं आणि अत्यंत भव्य दिव्य असा मोठा कार्यक्रम झाला. जल्लोषी आणि फार उत्सवी वातावरण होतं, प्रचंड मोठी गर्दी होती. हे सगळं असताना आजचा जो काही उमेदवारी अर्ज भरण्यात आलेला आहे तो अत्यंत शांतपणे भरण्यात आला. कुठेही रॅली नाही, कुठेही प्रचाराची सभा नाही, कुठेही भाषणं नाहीत. फक्त अर्ज भरला, त्यांनी बाईट दिला आणि ते निघून गेले. अशा पद्धतीचं जे हे आहे ते निश्चितच एक वेगळं कल्चर ह्याच्यामधून दिसून येते की जे आत्तापर्यंत कुठल्याच उमेदवारांनी केलेलं नाही. अत्यंत शांतपणे जाऊन आपला अर्ज भरायचा आणि निघून जायचा हा जो काही आत्तापर्यंत आपण पर्टिक्युलरली जर कुडाळ मालवण मतदारसंघ जरी बघितला तर मोठ्या रॅली, मोठं शक्तीप्रदर्शन अशा पद्धतीचं वातावरण इथे असते. परंतु आज तसं कुठेही इथे काही दिसून आलेलं नाही आहे. त्यामुळे पुढच्या कालामध्ये आता जो काही प्रचाराचा कालावधी मिळणार आहे, जो काही कालावधी असणार आहे त्याच्यामध्ये देखील ह्या सभा अशा मोठ्या होतील का, किंवा गावोगावच्या भेटींवरतीच भर दिला जाणार आहे की प्रत्यक्ष गृहभेटींवरती जास्ती भर दिला जाणार आहे, हे या एकूणच आजच्या वातावरणावरून निश्चितच दिसून येते. कृष्णा, नक्कीच आपण आता बघितलं की फक्त मुख्यमंत्री येऊन गेले, एक प्रचाराचा शुभारंभ त्यांनी केला, परंतु अनेक महायुतीचे आता नेते या निमित्ताने प्रचाराच्या निमित्ताने येण्याची शक्यता आहे. महायुतीच्या या नेत्यांमध्ये आणि सिंधुदुर्गात शिवसेना शिंदे गटाला 2 जागा सुटलेल्या आहेत. पूर्ण आपण रत्नागिरी सिंधुदुर्गात आपण बघितलं तर शिवसेनेला या ठिकाणी संधी देण्यात आलेली आहे. म्हणजे पुन्हा एकदा कोकण हा शिवसेनेचा पालेकिल्ला होता असं म्हटलं जात होतं आणि लोकसभा निवडणुकीत ठाकरे गटाला या कोकणामध्ये पूर्णतः फक्त धुळधाण उडालेली आपल्याला पाहायला मिळाली. पूर्ण कोकणामध्ये ठाकरे गटाचा एकही उमेदवार निवडून आला नाही. त्यामुळे पुन्हा एकदा बाळासाहेबांची शिवसेना हा असा धनुष्यबाण घेऊन एकनाथ शिंदे बाहेर पडलेले आहेत आणि पुन्हा एकदा कोकण हा शिवसेनेचाच बालेकिल्ला आहे हेच दाखवण्याचा या निमित्ताने प्रयत्न होतोय का? नक्कीच अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे हा. कारण जी शिवसेना कोकणामध्ये रुजली होती, जी शिवसेना इथे फुलली होती,
ज्या शिवसेनेने इथे अत्यंत चांगली ऊर्जितावस्था बघितलेली होती, ती शिवसेना बाळासाहेबांची शिवसेना होती. कालौघामध्ये त्याची 2 पार्ट झाले. एकाच्या हातात धनुष्य आलं तर दुसऱ्याच्या हातामध्ये मशाल आहे. परंतु कोकणामध्ये जे पारंपरिक धनुष्यबाणाचं जे चिन्ह आहे ते सर्वसामान्य मतदाराच्या मनावरती ठसलेलं असं चिन्ह आहे. त्यामुळे आत्ताच या मतदारसंघात देखील धनुष्य की मशाल याच्यावरती सुद्धा या इलेक्शनचं जे काही होरा आहे तो निश्चितपणे अवलंबून राहणार आहे. कोकणामध्ये जी काही शिवसेना आहे ती रुजवण्यासाठी ज्यांनी प्रयत्न केलेले होते, जे जुने शिवसैनिक आहेत ते या कोकणातलेच आहेत. लोकसभा निवडणुकीच्या वेळेस शिवसेनेला इथे यश मिळालेलं नव्हतं. अर्थात त्यावेळेस तिथे मशाल हे चिन्ह शिवसेनेकडे होतं. अत्यंत नवीन चिन्ह ते होतं आणि फार नवीन हे चिन्ह तळागाळापर्यंत पोहोचवण्याची फार एक मोठं जबाबदारी किंवा एक मोठं ध्येय आणि उद्दिष्ट त्या ठाकरे सेनेपुढे होतं. आता शिवसेना वर्सेस शिवसेना अशाच लढाया या मतदारसंघामध्ये आपल्याला अनेक ठिकाणी दिसून येणार आहेत. मग तिथे रत्नागिरी असो, राजापूर असो, कणकवली कुडाळ असो आणि सावंतवाडी असो, या ठिकाणी शिवसेना विरुद्ध शिवसेना अशा लढती ज्या आहेत त्या जर बघितल्या तर शिवसेनेची मतं कोणाला डिवाईड होणार, मग ठाकरे सेनेची जी काही मतप्रणाली आहे ती आणि शिंदे सेनेची मतप्रणाली आहे ती, याच्यामध्ये शिवसेनेच्या ह्या मतदारांचं कसं विभाजन होणार आहे, कोण कोणाला किती कन्व्हिन्स करणार आहे, कोण कोणाच्या अत्यंत स्वतः त्यांचे जे प्रश्न आहेत ते तडीस लावण्यासाठी सक्सेसफुल होणार आहे, म्हणजे सक्सेसफुली त्यांना आश्वासनं देणार आहेत. ह्याच्यावरती निश्चितपणे हे जे काही ह्या मतदारसंघाचं आत्ताचं पुढचं जे काही 15 दिवसाचं जे काही कार्यक्रम आपल्याला दिसते त्याच्यामध्ये दिसून येते. कृष्णा, एकूणच आज निलेश राणेने आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. मालवणची ग्रामदैवत सिद्धेव रामेश्वर यांना आशीर्वाद घेत, यांना साकडे घालत आज उमेदवारी अर्ज आहे तो आपला दाखल केलेला आहे. पूर्ण राणे कुटुंब आपल्याला या ठिकाणी आज पाहायला मिळालं आहे. कसं बघ? निश्चितच कसं झालेलं आहे, थोडंसं राणे कुटुंबाने हा थोडासा, मला असं वाटते की हा भावनिक प्रश्न देखील आहे त्यांचा. कारण गेल्या 2 इलेक्शनमध्ये सातत्याने दुर्दैवाने निलेश राणे यांचा पाडाव झालेला होता. पुन्हा एकदा ते उभारी घेऊन शिंदे सेनेमधून ही निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहेत आणि उमेदवार म्हणून अत्यंत चांगल्या पद्धतीने ते पुढेही झालेले आहेत. त्यामुळे आपल्या ग्रामदेवतेचा आशीर्वाद असावा, आपल्या सगळी घरातली माणसं आपल्यासोबत असावी. त्याप्रमाणे आज आपण बघितलं की अगदी नारायण राणे म्हणजे 3 पिढ्या आज आपल्याला तिथे दिसत होत्या. नारायण राणे होते, त्यांचे सगळे म्हणजे त्यांची मुलं होती आणि त्यांची मुलं होती, म्हणजे नारायण राणे, त्यांची मुलं आणि त्यांचे नातू, अशी 3 पिढ्या आज आपल्याला रामेश्वराच्या समोर लीन होताना दिसलेल्या आहेत. निश्चितच ग्रामदेवतेचा आशीर्वाद घेऊन संपूर्ण म्हणजे यांचं हे करून त्यांनी मतदारांना देखील त्या अनुषंगाने एक साकडं घातलेलं आहे, रामेश्वराला साकडं घातलेलं आहे. आणि सगळेच जण म्हणजे मागच्या सगळ्याच इलेक्शनमध्ये तसं बघितलं तर नीलमताई सक्रिय असायच्या, यावेळेसही त्या सक्रिय राहतील. त्यामुळे आपल्याला पुढे बघूया की हे कुटुंब जसं एकत्रित आहे, अत्यंत घट्ट त्यांच्यामध्ये वीण आहे, कुटुंबामध्ये एक अत्यंत चांगलं फार चांगल्या पद्धतीचं वातावरण आहे. त्यामुळे कौटुंबिकदृष्ट्या सुद्धा हे सगळेजण एकत्र होऊन या लढतीसाठी, या सगळ्याच म्हणजे दोघांचेही तिथेही आणि इथेही दोन्ही लढतीसाठी संपूर्ण कुटुंब निश्चितपणे दोघांना मदत करेल, त्यांच्या पाठीशी भक्कमपणे उभं राहील. हे या संपूर्ण सकाळपासूनच्या ह्याच्यातून तरी निश्चितपणे दिसून येते. नक्कीच आपण बघितलं आज कोणताही गाजावाजा न करता निलेश राणे यांनी आज उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. शिवसेना भाजप युतीचे उमेदवार म्हणून निलेश राणे यांनी आज शिवसेनेच्या वतीने उमेदवारी दाखल केलेली आहे. आता खऱ्या अर्थाने प्रचाराला सुरुवात झालेली आहे, लढाईला सुरुवात झालेली आहे. पुन्हा एकदा वैभव नाईक विरुद्ध राणे हा संघर्ष पुन्हा एकदा या निमित्ताने कुडाळ मालवण वासियांना पाहता येणार आहे आणि पूर्ण राज्याचे लक्ष या निमित्ताने कुडाळ मालवणच्या या लढतीकडे असणार आहे. आणि या 25 दिवसात आता प्रचाराचा रणशिंग फुंकलेला आहे आणि बड्या नेत्यांची शिवसेना भाजप महायुतीचे बडे नेते या निमित्ताने प्रचाराच्या निमित्ताने तळ कोकणात दाखल होतील. त्यामुळे कुडाळ मालवणचं लक्ष लागून असलेल्या या लढतीकडे एकूणच काय निकाल लागणार आहे याकडे आता साऱ्यांचं लक्ष लागून आहे. कॅमेरामन साहिलसह कृष्णा डोलम, कोकणसाद लाईव्ह, कुडाळ. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल.